नमस्कार शिक्षक विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, मी प्राध्यापक SP तुपे सर माय ॲम्बिशियस या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो। आपण जे हे काही व्हिडिओचं सत्र सुरू केलेलं आहे ती जी काही TAIT म्हणजेच शिक्षक पात्रता व बुद्धिमापन चाचणी परीक्षा होणार आहे त्याच्या अनुषंगानं आपण हे व्हिडिओची मालिका सुरू केलेली आहे। त्याच्या पूर्वी जवळपास 5 व्हिडिओ अपलोड केले होते आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद तुम्ही दिलात, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो। त्याचबरोबर कौतुकही करतो की तुम्ही इच्छुक आहात की तुम्हाला ही परीक्षा द्यायची आहे आणि हमखास तुम्हाला जिंकायचं आहे असं किमान तुम्ही स्वप्न तरी बघायला लागलाय, याचा हा पुरावा आहे। तर ठीक आहे, आजचा जो व्हिडिओ आपण करतोय तो पहा, जे काही आपल्याला अभ्यासक्रम दिलेला आहे त्याने, कारण ह्याचा 2017ला एकच पेपर झाला, मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि त्याचे ऑनलाईन परीक्षा असल्यामुळं समान काठिण्य पातळीचे जवळपास 23 पेपर माझ्या हाताला लागले। म्हणजे साधारण 23 पेपर झाले होते, म्हणजे जे उपलब्ध झाले तो आकडा मी सांगतोय, तो कदाचित जास्तही असू शकेल, पण 23 पेपर मिळाले। तर त्या प्रत्येक पेपरमध्ये एक समकाठिण्य पातळीची उदाहरणं दिली होती। आता हा जो मी आज जे उदाहरण मी तुम्हाला सोडवून देणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकच उदाहरण सोडवून देणार आहे, पण हे एकच उदाहरण आहे। एकाच पेपरमध्ये 5 प्रश्न ह्या उदाहरणावर आहेत। म्हणजे ही जी माहिती आहे तुमच्या समोर मी ठेवली आहे, तर त्याच माहितीवरती 5 प्रश्न विचारले आहेत, 5 वेगवेगळी उदाहरणं आहेत, फक्त त्याचे पर्याय बदलल्यात आणि शेवटचा प्रश्न बदलला आहे। पण यासाठी आपल्याला जे काही त्याचं बेसिक आहे किंवा ते उदाहरण कसं सोडवायचं आहे तर हे समजावं, यासाठी ह्या उदाहरणाच्या साईड म्हणजे हे तुम्हाला 2017च्या पेपरमध्ये विचारलेला प्रश्न, जे काही बैठक व्यवस्था आणि रांगेतील स्थान असा जो घटक आहे आपल्या बुद्धिमापनमध्ये हा घटक येतो, हा तुम्हाला विस्ताराने शिकवला जाणार आहे। पण त्या घटकावरती एकाच पेपरमध्ये 5 नमुन्याचे प्रश्न विचारलेले आहेत। आणि मग आजचं जे उदाहरण आहे हे उदाहरण आपण सोडवायचं आहे, आणि ते उदाहरण सोडवत असताना तुम्हाला मी त्याचे काही बेसिक ज्या गोष्टी आहेत की ज्या आपल्याला माहीत असणं अनिवार्य आहे त्या गोष्टीचा पण आपण लेखाजोखा आजच्या या व्हिडिओमध्ये करायचा आहे। आणि पाहता प्रश्न तुम्हाला समोर दिसतोय, मी पुन्हा एकदा प्रश्न वाचतोय। हा जो प्रश्न आहे तो आहे बैठक व्यवस्था म्हणजेच रांगेतील स्थान हा जो घटक आहे त्याच्याशी निगडीत। तर प्रश्न दिला आपल्याला त्यांनी की 6 लोक C, D, E, F, G आणि H एका सरळ रेषेत उत्तर दिशेसमोर उभे आहेत, पण एकाच क्रमाने आहेत असे नाही। म्हणजे हा जो क्रम दिलाय त्याच क्रमाने ते थांबले असतील असं नाही आहे, ते उत्तर दिशेसमोर आहेत। आणि पुढे सांगितलं की D हा Fच्या उजव्या बाजूला 2ऱ्या क्रमांकावर आहे, C हा Hच्या डाव्या बाजूला 4थ्या क्रमांकावर आहे, आणि H हा ओळीच्या सर्वात शेवटच्या टोकाला उभा नाही आहे। E हा Dच्या उजव्या बाजूला 2ऱ्या क्रमांकावर आहे। तर खालीलपैकी कोणती जोडी रांगेच्या सर्वात शेवटच्या टोकाला उभे असलेल्या लोकांची लोक दर्शवते, असा प्रश्न विचारला आपल्याला, लोकांना दर्शवतात। मग कोणती जोडी अशी आहे की ती रांगेत शेवटच्या टोकाला नाही आहे असं विचारले। आता पहा, आपल्या लक्षात आलं की ही एक रांग आहे। आता याचं जे काही बेसिक आहे, आपण 1 मिनिटामध्ये जे कोणी बैठक व्यवस्था हा जो घटक आहे हा पहिल्यांदा पाहत असतील किंवा हे उदाहरण किंवा अशा नमुन्याचं उदाहरण, या कन्सेप्टचं वरचं उदाहरण जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर तुम्हाला ते समजावं या उद्देशानं मी थोडंसं त्याचं बेसिक तुम्हाला सांगेन की बैठक व्यवस्था या घटकाचे 2 प्रकार आहेत। म्हणजे जी बैठक व्यवस्था आहे ना, बैठक व्यवस्था त्यालाच आपण आता रांगेतील स्थान आणि बैठक व्यवस्थेचे 2 भाग पडतात प्रामुख्यानं। बैठक व्यवस्था त्याच्यावरती 2 नमुन्याचे प्रश्न विचारले जातात। एक बैठक व्यवस्था असती आणि ती असती खुल्या जागेतील, लक्षात घ्या, खुल्या जागेतील, खुल्या म्हणजे मोकळ्या, त्याला आपण मैदान देखील म्हणू शकतो, म्हणजे मैदानामधली बैठक व्यवस्था, म्हणजे खुल्या जागेतील ही एक बैठक व्यवस्थेचा प्रकार आहे। आणि दुसरा जो प्रकार आहे आणि तो आहे तो बंदिस्त जागेतील, बंदिस्त म्हणजे बंदिस्त जागेतील हा दुसरा प्रकार आहे बैठक व्यवस्थेचा। आता ह्या बंदिस्त जागेमध्ये पुन्हा प्रकार पडतात, म्हणजे कुठले तर वर्तुळाकृती बसले, चौकोनाकृती बसले,
त्रिकोणाकृती बसले, षटकोणाकृती बसले, अशी काही तुम्हाला माणसं देतील आणि मग ते गोलाकार बसलेले आहेत असं सांगतील वगैरे वगैरे. तर तो भाग आपण थोडासा बाजूला ठेवता याच्यामध्ये, कारण आता जो प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे तो प्रश्न ज्याच्याशी रिलेटेड आहे, ज्या कन्सेप्टशी रिलेटेड आहे तो कन्सेप्ट समजावून घ्या. मग आता खुल्या जागेतील म्हणजेच मैदानातील बैठक व्यवस्था कशी असती आता हे पाहून घ्या. म्हणजे इथं फक्त आपल्याला काय अपेक्षित आहे तर आपल्याला डावं आणि उजवं समजणं महत्त्वाचं आहे. हां, तर मग आता आपण बघूयात की या उदाहरणाकडे जाऊया. आता बघा, ही खुल्या जागेतली बैठक व्यवस्था आहे. म्हणजे हा जो प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो खुल्या जागेमधला आहे. मग त्यांनी सांगितलं की ही नावं दिलेली आहेत, ही जी 6 व्यक्ती आहेत या उत्तर दिशेसमोर उभ्या आहेत असं वाक्य आहे. पाहता, हे महत्त्वाचं वाक्य आहे, उत्तर दिशेसमोर. आपल्याला त्यासाठी दिशा समजल्या पाहिजेत. तर मुख्य दिशा अशा असतात. इथं वरती आपण अगदी 3री 4थीच्या पुस्तकामध्ये नकाशा दिलेला आहे, जिथे जिथं नकाशा आहे तिथे तिथे असं एवढंच दिलेलं असतं. हे बाकीच असं सोडलेलं असतं. आपल्याला माहीत आहे की उत्तर आणि दक्षिण विरुद्ध दिशा आहे आणि इकडं आहे ती पूर्व आहे आणि इकडं आहे ती पश्चिम दिशा आहे. हां, मग आता उत्तर दिशेसमोर आहे असं जर दिलं असेल तर याचा अर्थ असा झाला की यांची जी तोंड आहेत ही उत्तरेकडे आहेत. उत्तर म्हणजे वरती त्यांची तोंड आहेत. प्रश्नामध्ये 2 प्रकारची तोंड असू शकतात. म्हणजे एक तर त्याचं तोंड दक्षिणेकडे किंवा त्याचं तोंड उत्तरेकडे. म्हणजे समजा अशी जर बैठक व्यवस्था असेल तर इथं जर बसला असेल किंवा उभा राहिला असेल तो, पहा मी कन्सेप्ट सांगतोय बा, तर इथं जर तो बसला असेल तर एक तर त्याचं तोंड इकडं असू शकतं, म्हणजे इकडं आहे ती दक्षिण आहे, आणि एक तर त्याचं तोंड वरती असू शकतं. मग तो बसू दे नाही तर उभा राहू दे, म्हणजे तोंड कुठं आहे ते. तर तशा पद्धतीनं ह्यांनी सांगितलं की ते उत्तरेसमोर आहेत, म्हणजे त्यांची तोंड उत्तरेकडे आहेत. आणि जर प्रश्नामध्ये जर उल्लेखच केला नसेल हां ती तोंड कुठल्या बाजूला आहेत तर तिथं आपण उत्तरेकडे धरायचं आहे. तर आता आपण पाहतोय की पाहता ज्यावेळेला तोंड उत्तरेकडे असतात तेव्हा त्या दिशा कशा असतात. पाहता इथं मी तुम्हाला दाखवतो आणि त्या व्यक्तीनं आपण बसवूया. म्हणजे हा प्रश्नच केवळ आपल्याला सोडवायचा नाही, आपण या नमुन्याचे जवळपास जे 5 प्रश्न त्यांनी विचारलेले आहेत असेच बैठक व्यवस्थेवरती, फक्त शेवटच्या प्रश्नात बदल केलेला आहे, तर ते तुम्हाला सोडवता येतील. तर पाहता ही 6 व्यक्ती आहेत, म्हणजे त्यांची मी 6 जणांना बसवतो, 6 जणांच्या जागा करतो इथं. हां, त्या 6 जणांना आपल्याला बसवायचं आहे. ठीक आहे, मग हे 6 जणांना बसवते. पहा, ही 6 हे टोकाचा, हा या टोकाचा, इथं एक असेल, इथे एक असेल, इथे एक असेल, इथे एक असेल. 1 2 3 4 5 आणि 6 माणसांच्या 6 जागा करून ठेवल्या आहेत उभा राहण्याच्या. आता जसं जसं प्रश्नामध्ये सांगत गेल्या तशा पद्धतीनं त्यांना आपण स्थानबद्ध करायचं आहे. सोपं आहे एकदम. पण हे कळलं पाहिजे की उजवी आणि डावी कशी असती. जर का त्यांची तोंड जर उत्तरेकडे असतील, म्हणजे पहा आता तुम्ही मला पाहताय, तुम्ही मला कॅमेऱ्यात पाहताय, म्हणजे मी तुमच्या समोर आहे, माझं तोंड इकडं आहे. मग आता इकडं आहे म्हणजे माझं उत्तर इकडं आहे, ही उत्तर अशी वरती आहे, इथं उत्तर आहे, ही उत्तर वरती आहे, म्हणजे यांची तोंड अशी आहे. मग त्यामुळे त्यांची इकडची जी बाजू आहे ना ही उजवी बाजू आहे आणि ही डावी बाजू आहे, म्हणजे ही आहे डावी आणि हिथं आहे उजवी. ही जर त्या उभं राहिलेल्या किंवा बसलेल्या व्यक्तींची तोंड उत्तरेकडे असतील तर जर तोंड दक्षिणेकडे असती तर ही दिशा उलटी झाली असती, हे लक्षात घ्या. तसंही आपण ज्याला हा लेसन पूर्ण शिकू तिथंही मी तोही बेसिक, म्हणजे प्रत्येक त्या घटकामध्ये जेवढे काही कन्सेप्ट आहेत त्या प्रत्येक कन्सेप्ट आपण परफेक्ट करून घ्यायचा. म्हणजे कसा जरी प्रश्न विचारला तरी सुद्धा आपल्याला तो सोडवता येईल. कदाचित 2017ला अशा कन्सेप्टवरचा प्रश्न विचारला, याच घटकावर त्यांना येत्या परीक्षेला जर वेगळ्या पद्धतीनं प्रश्न विचारायचा असेल तर म्हणजे आपल्याला सर्वतोपरी तयारी करूनच परीक्षेला गेलं पाहिजे. हे तरी 100% सत्य आहे. हे तुम्हाला कदाचित मला वाटतं मान्य असावं आणि असायलाच पाहिजे. मग आता बघा, आता बसवत जाऊया. ही दिलेली फक्त माहिती वाचायची आहे, फक्त काळजीपूर्वक वाचणं हे महत्त्वाचं आहे. आता कसं त्यांना बसवलंय तर पहा, आता आपल्याला सांगितलं की बाबा ही एवढी नावं आहेत CDEFG आणि H, एका रेषेत बसवलं आम्ही, त्यांना जागा केलेली आहे त्यांची. आता पहा कसं बसवायचं आहे. तर D हा Fच्या उजव्या बाजूला 2ऱ्या क्रमांकावर आहे. तर 2ऱ्या क्रमांकावर आहे बरोबर आहे हो, परंतु लगेच आम्हाला तो D आणि F नाही बसवता येणार. पुढं काय सांगितलं, पूर्ण वाचल्यानंतर बसवायला सुरुवात करायची. पुढं काय सांगितलंय, C हा Hच्या डाव्या बाजूला 4थ्या क्रमांकावर आहे, E हा Dच्या उजव्या बाजूला 2ऱ्या क्रमांकावर आहे. हां, मग आता ओळीच्या टोकाला कोण नाही आहे बघा, तर C हा Hच्या डाव्या बाजूला 4थ्या क्रमांकावर आहे आणि H हा ओळीच्या सर्वात शेवटच्या टोकाला उभा नाही. म्हणजे H हा सर्वात शेवटच्या टोकाला उभा नाही, म्हणजे इथं H नाही, म्हणजे इथं कदाचित तो असू शकेल. इथं जर मी Hला बसवला,
आता त्यांनी असं सांगितलं की प्रश्नामध्ये सांगितलं बघा, सी हा एचच्या डाव्या बाजूला चौथ्या क्रमांकावर, एचच्या डाव्या, बघा इथं एच बसवला मी, पहा एच इथं बसवला आहे, त्याची डावी इकडं असणार आहे आणि कितव्या, चौथ्या क्रमांकावर. मग चौथा मोजा ना, 1 2 3 आणि 4, म्हणजे सी कुठं असेल, इथं असेल. दिलेल्या माहिती म्हणजे अजून हीच माहिती फायनल असेल असं नाही आहे, लक्षात घ्या. जसं सांगितले तसं बसवत निघालं आहे. मग त्या पद्धतीनं बसवल्यानंतर मग शेवटी आपल्याला जो प्रश्न विचारला आहे आपल्याला तिथं जायचं आहे. तर दिलेल्या कंडिशन्सप्रमाणे आम्ही आलो. हां, आता पुढं काय सांगितलं बघा, सी हा एचच्या डाव्या बाजूला चौथ्या क्रमांकावर आहे, एचच्या डाव्या बाजूला सी हा चौथ्या क्रमांकावर आहे की नाही, आहे. आता पुढं बघा, डी हा एफच्या उजव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकावर आहे. डी हा एफच्या उजव्या बाजूला, एफच्या उजव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकावर आहे. कोण आहे तर डी हा एफच्या आणि ई हा डीच्या उजव्या बाजूला, म्हणजे डीच्या उजव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकावर. म्हणजे पहा, ई हा इथं जर मी ई बसवला, इथं जर मी डी बसवला तर बघा अटीत बसलं का, तर डी हा पहा आहे का, ई हा म्हणजे हा ई, डीची उजवी कुठं आहे, इकडं आहे आणि दुसऱ्या स्थानावर आहे, म्हणजे एच सोडून हा 2 1 2 बसला बरोबर. म्हणजे डी बसला, एच बसला, ई बसला. आता दोघं राहिल्यात. आता ती दोघं कशी बसणार आहेत, आता दोघं कशी बसणार आहे हे बसवायची गरजच नाही ना. म्हणजे आता आपण त्यांना बसवू शकतो, परंतु लक्षात घ्या बसवायची गरज नाही. का तर प्रश्न सोडवत असताना काही वेळेला प्रश्न वाचत जे पर्याय आपल्याला दिलेले आहेत आणि जो प्रश्न विचारलेला आहे तर त्याच्यावरूनच आपल्याला जर प्रश्नामध्ये काय विचारले बाबा, मला प्रश्नामध्ये मला असं विचारलं की बाबा शेवटची जोडी कोण, टोकाची जोडी कोण. अहो मला इथं टोकाला बसलेली माणसंच सापडली, कोणच बसला, सी बसला आणि ए बसला. म्हणजे मला जर टोकाला बसलेली जोडी सापडली असेल तर बाकीच्यांना बसवायचं काय गरजच नाही आहे. म्हणजे माझं उत्तर जे असेल ते बी असेल. अशा पद्धतीनं आता हा जर प्रश्न असाच प्रश्न तुम्हाला 5 वेळा विचारला आहे त्या पेपरमध्ये 2017, हा 2017च्या पेपरमधला प्रश्न आहे, 5 वेळा विचारला आहे. म्हणजे ही सगळी माहिती तीच आहे, काहीच बदल नाही आहे, फक्त बदल केला आहे तो प्रश्नामध्ये. म्हणजे तुम्हाला फक्त त्या दिलेल्या माहितीप्रमाणे त्यांचं स्थानबद्धता म्हणजे स्थानबद्ध त्यांना करता आलं पाहिजे आणि मग विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येईल. तर यासाठी कन्सेप्ट क्लिअर असणं हे महत्त्वाचं आहे. आता बघा, मी हा प्रश्न इथं ह्यांना न बसवता ह्याचं उत्तर मिळालं, पण समजा आता त्यांना बसवूया आपण, दिलेल्या माहितीप्रमाणे आपण बसवायचं आहे. राहिलाय कोण तर डी हा एफच्या उजव्या बाजूला दुसऱ्या क्रमांकावर, डी हा एफच्या उजव्या बाजूला, म्हणजे एफच्या उजव्या बाजूला दुसरा म्हणजे इथं एफ असला पाहिजे ना त्या माहितीप्रमाणे. आणि मग आता एकटाच राहिला आणि तो फक्त मध्ये बसेल. तो जो कोणी राहिला, आता कोण राहिला पहा, सी झाला, एफ बसला, डी बसला, एच बसला, ई बसला, राहिला जी, जी तेवढा इथं बसेल, एकटा तो शिल्लक राहिला. म्हणजे अशा पद्धतीनं त्यांना थोडंसं मी सावकाश उदाहरण सांगण्याचा प्रयत्न केला. मी अशा विद्यार्थ्यांना नजरेसमोर धरलं होतं की हा जो बैठक व्यवस्था हा जो घटक आहे हा थोडासा नवीन आहे. म्हणजे काही विद्यार्थ्यांना तो माहीत नाही आहे, कारण हायस्कूलला किंवा जो काय आपण अभ्यासक्रम शिकत आलो आत्तापर्यंत तर त्या अभ्यासक्रमामध्ये बुद्धिमापन हा विषय नव्हता. आणि आता आपण जी परीक्षा देणार आहोत तर त्याच्यामध्ये बुद्धिमापनचाच जास्त विस्तार आहे. आणि त्यामुळं आपल्याला सगळे बेसिक कन्सेप्ट क्लिअर असणं महत्त्वाचं आहे. आपली निरीक्षण शक्ती, आपली वाचन क्षमता, आपला ऑब्झर्वेशन, आपली थिंकिंग पॉवर, आपलं लॉजिक हे सगळं मॅटर करतं. म्हणजे हे जर तुम्हाला ही परीक्षा जर क्रॉस करायची असेल, म्हणजे इथं फक्त आपल्याला लक्ष्मण रेषा ओलांडायची नाही आहे, इथं आपल्याला वरच्या मेरिटमध्ये यायचं आहे. मग आपलं सिलेक्शन आहे आणि त्यासाठी आपल्याला सगळे बारीक सारीक गोष्टी ह्या आपल्याला आत्मसात करून घेता आल्या पाहिजेत. या उद्देशानं आजचा हा व्हिडिओ मी बनवला होता. म्हणजे एक जो बैठक व्यवस्था हा जो महत्त्वाचा घटक आहे की त्याच्यावरती प्रत्येक पेपरमध्ये म्हणजे जे समान काठिण्य पातळीचे पेपर विचारले ते पण प्रत्येक पेपरमध्ये 4-5 प्रश्न त्यावेळेला विचारताना विचारलेले आहेत. तीच माहिती देऊन सगळं तेच देऊन फक्त प्रश्नात थोडासा बदल केला आणि मग उपलब्ध माहिती तीच दिली. म्हणजे आपल्याला बेसिक त्याचं व्यवस्थित माहीत असलं पाहिजे. तर आजचा जो व्हिडिओ बनवला होता तो बैठक व्यवस्था ह्या घटकातलं एकच उदाहरण तुम्हाला मला समजावून द्यायचं होतं. म्हणजे तुमच्या आता लक्षात आलं असेल तर जे काय तुम्हाला मी सांगितलं ते परत एकदा मी जाता जाता रिपीट करतो. लक्षात असू द्या, खुल्या जागेमध्ये किंवा मैदानामध्ये जी बैठक व्यवस्था केली जाते आणि त्याच्यामध्ये जर तोंडाची दिशा दिली असेल तर गोष्ट वेगळी, दिली असेल तर 2च प्रकारे दिशा देता येते, एक तर उत्तरेकडे तोंड किंवा दक्षिणेकडे तोंड. जर उत्तरेकडे तोंड असेल तर मग तुम्हाला मी आता या उदाहरणात आपण दाखवलेलं आहे की इकडं उजवी आणि इकडं डावी आपल्या हातावरून ठरवायचं, काही लक्षात ठेवायची गरज नाही आहे. आपण फक्त त्या दिशेला तोंड करायचं, तुमचं तुम्हाला दिशा कळेल. लक्षात घ्या, जर त्यांनी म्हटलं असेल की दक्षिणेकडे तोंड करून उभे आहेत असा शब्द घातला असेल तर आपलं तोंड दक्षिणेकडे करायचं. आपल्याला माहिती आहे इकडं दक्षिण आहे, मग आपला उजवा इकडं आहे आणि आपला डावा इकडं आहे.
आणि जर त्यांनी प्रश्नात दिलं की उत्तरेकडे तोंड आहे, मग आपलं तोंड उत्तर दिशेला करायचं, आपणच ठरवायचं कुठं आहे उजवी कुठं आहे डावी, लगेच आपल्याला समजायला सोपं जातं. आणि मग दिलेल्या माहितीमुळे त्यांना बसवत जायचं. अतिशय म्हणजे जर तुम्ही समजून घेतला हा अभ्यासक्रम, तर काय नेमका अभ्यासक्रम आहे हे जर तुम्हाला व्यवस्थित परफेक्ट समजलं आणि टू द पॉईंट तुम्ही काम केलं, तर मी गॅरंटी देतो की कमीत कमी श्रमामध्ये, कारण श्रम किती केलं, कष्ट किती घेतलं हे मॅटर करत नाही. एखादी गोष्ट आपलं कार्य हे पूर्ण होण्यासाठी किंवा सक्सेस होण्यासाठी आपण किती कष्ट ते घ्यावेच लागणार, हा निसर्गाचा नियमच आहे. पण प्रॉपर मार्गाने तुम्ही गेला असाल तर मात्र तुमचं ते कष्ट कारणी लागणार, त्याचं 100% फळ मिळणार. नाही तर उगीच आपलं केला अभ्यासक्रम नेमका काय आहे तो समजून घेतला पाहिजे. आणि त्याचबरोबर प्रश्न त्या घटकावरती कसे विचारले जातात आणि कसे विचारू शकतील याचा अंदाज बांधून, अर्थात आमचं काम तेच आहे, म्हणजे आम्ही 24 तास त्यातच असतो किंवा आतापर्यंत प्रश्न आले कसे आणि मग आता पुढं काय बदल होईल, कशा पद्धतीनं प्रश्न अपडेट होतील याच्यावरतीच आमचं काम चालू असतं. आणि त्यामुळं तुम्हाला आम्ही गॅरंटी देतो की आम्ही ज्या पद्धतीनं सांगतो त्या पद्धतीने जर तुम्ही तयारी करत गेला तर 100% सक्सेस आपलाच आहे. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ एकच प्रश्न घेऊन सुद्धा थोडासा लांबलेला आहे, तरी तुम्ही पाहिलेला आहे. जर तुम्हाला काही वाटलं तर बंद करा, परत एकदा तोच व्हिडिओ पहा. पण शेवटची सूचना तुम्हाला अशी सांगतोय की जर तुम्ही पहिल्यांदाच हे माय ॲम्बिशियस यूट्यूब चॅनलवरचा हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्ही काय करा, बंद करा व्हिडिओ आणि ह्याच्या पाठीमागं 5 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत ते पहा, म्हणजे क्रमाने या, म्हणजे तुम्हाला कळेल. कारण पाठीमागच्या काही व्हिडिओमध्ये मी वेगवेगळ्या नमुन्याची गणितं घेतलेली आहेत, म्हणजे ते त्यांनी प्रश्न विचारले होते ते प्रश्न आपण घेतलेले होते. तर असंच आपण पुढं मी व्हिडिओ बनवत जाणार आहे. जवळपास जे काय तुम्हाला घटक आहेत, महत्त्वाचे घटक आहेत, ज्याच्यावरती जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आहेत, वेगवेगळ्या कन्सेप्टवरती विचारलेले आहेत, तर ते सगळं आपण क्रमाक्रमानं बघत जायचं आहे. तुम्ही फक्त ह्या चॅनलला अटॅच राहा. जे कोणी तुमच्या आणखी काही मित्रमंडळी असतील तर त्यांनाही तुम्ही शेअर करा, तुम्ही स्वतः सबस्क्राईब करा, त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. आणि फक्त ज्या पद्धतीनं आत्तापर्यंतचे व्हिडिओ पाहिले तसेच फक्त पुढचे व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त तयारीला सोपं जाईल.